मगे सिरीसाचे लास्ट रेसिपी मगे कोद्देलं. हांगा अर्ध मगे काडतास कसने वेस्ट करनशी कोद्देल जो गशी करेत मगे बियाचे कडी करेत गिऱ्याचे तांबळे करेत सालीचे उपकरी करेत आणि मग्याचे साली काढणारी आंबट करेत. एक अर्ध कप तितले कुळी तूप 3 ते 4 घंटो तिंबेला कुकरान घालून घेऊ. त्या तिमची तितल्याची उदक घालून घेऊन आणि एक तोपान तू शिंदिलेले मगी घालून घेऊया. रुचीक मीठ आणि थोडे उदक हाजे तू बिकण घालणारी कोद्देल बेस्ट जाता. अशी कुकरान दवरून एक मिडियम फ्लेमान तू 5 बिगल काढून घेऊया. मसालाक मिरसांग भाजून घेऊया. थोडे तेल 3 ब्याडगे मिरसांगी या ठीक ना 2 गुड्डी मिरसांगी या ठीक असं थोडे वेळ भाजून घेऊन निवोच्या सोड्या. सಣ್ಣ लिंबी तितले चिंचाम भाजी मिरसांगी आणि अर्ध वेळ सोयी थोडे उदक घालून घेऊन जाणं वाटून घेऊया. हांगा धडसणीक थोडे तांदूळ घालतास हे ऑप्शनल आणि पुरमणाक 2 लसूण हे ऑप्शनल. एक 2 सुत्तू गुडून घेऊया. आमची बसरीक सबस्क्राईब करणे जाल्यार सबस्क्राईब करेन ती कुडी तने मग्गे लायक शिजला. आता का रुचीक थोडे मीठ घालून घेऊन एक वडा चाळून घेऊन वाटील मसाला घालून एक सम खतखत काढून घेऊया. भन्नाक 10 ते 15 लसूण चिंचून घेऊन भन्नाक आयलीक थोडे तेल घालून घेऊन लसूण घालून तांबडे जेवते भाजून घेऊया. पण घालून घेऊन सर्व करूक रेडी. या रेसिपी 4 ते 5 जणां पावता. कोद्देल शीत आणि दही बेस्ट कॉम्बिनेशन. मगे सिरीज विंगड रेसिपीज पळोवच्याक ह्या बॉक्स क्लिक करेन ती. टेक केअर. बाय.